Hello friends, today we discuss the new topic and that one is nothing but the adsorption and colloids. Actually this adsorption and colloids, this topic which can be also named as surface chemistry. Adsorption and colloids या टॉपिक मध्ये आपल्याला काय घ्यायचं आहे तर व्हॉट इज द डेफिनिशन ऑफ adsorption, that are what is the adsorption, absorption, what is the catalysis, after that what is the colloids and there are the different types of the colloids. ओके म्हणजे याप्रमाणे थोडंसं आता सरफेस केमिस्ट्रीशी रिलेटेड हा टॉपिक आहे. याचा अर्थ काय तर एखादा जर सबस्टन्स असेल तर त्याच्या सरफेसशी रिलेटेड जी फिनॉमिनॉन आहेत ते आपल्याला इथं ॲडसॉर्प्शन मध्ये घ्यायचे आहेत. ओके आता ॲडसॉर्प्शन अँड कोलॉइड्स मध्ये पहिली डेफिनेशन आपल्याला काय घ्यायची आहे तर दॅट वन इज नथिंग बट द absorption. व्हॉट इज द डेफिनेशन ऑफ absorption लक्षात घ्या. आणि सेकंड घ्यायचा व्हॉट इज द डेफिनेशन ऑफ adsorption. दोन्ही मध्ये थोडासा फरक आहे, स्पेलिंग मध्ये पण लक्षात येईल तुमच्या, काही प्रॉब्लेम नाही. absorption म्हटलं की बी येत आहे, adsorption म्हटलं की ADSOR पुढे काय स्पेलिंग असेल ते. म्हणजे absorption जर असेल तर त्याची डेफिनेशन घेतल्यानंतर त्याच्यामध्ये परत दोन टर्म्स आहेत. Number first one is called as the absorbate and second one is called as the absorbent. लक्षात घ्या. ओके तसंच adsorption हे फिनॉमिनॉनची डेफिनेशन झाली, त्याच्यामध्ये परत दोन टर्म्स आहेत and that one is nothing but the adsorbate and next one is the adsorbent. म्हणजे याचं जर तुम्ही कंपॅरिझन केलं ना तर थोडंसं तुमच्या लक्षात येईल की absorption मध्ये absorbate and absorbent, adsorption मध्ये adsorbate and adsorbent अशा ज्या टर्म्स आहेत ह्या टर्म्स आपण आपल्याला मीनिंग समजून घ्यायचं आहे. ओके सो सी वन बाय वन. when you can consider here suppose for example number first one and that is nothing but the absorption. So what is the absorption? See first one. When you can consider here number first one is the absorption. ओके and second one is nothing but the adsorption. या दोघांच्या मधला आपल्याला परत डिफरन्स घ्यायचा आहे and that one is nothing but what are the distinguishing points between the absorption and adsorption ते नंतर घेऊया. पण सुरुवातीला जरा थोडंसं लक्षात घेऊया की absorption is a bulk phenomenon while adsorption is a surface phenomenon. So what is the meaning of the surface phenomenon? What is the meaning of the bulk phenomenon? When you can consider here, suppose for example, actually in states of matter, you can be already studied that one and that is nothing but the surface tension. आठवते का टर्म बघा पाहिजे तर समजून चला आपण एखादं असं व्हेसल घेतलं आणि याच्यामध्ये आपण इथं असं एक लिक्विड भरून घेतलं, बरोबर आहे. तर आपल्याला एक माहिती आहे द मोलिक्यूल विच कॅन बी प्रेझेंट ॲट द सरफेस ऑफ दॅट लिक्विड. ओके हा सरफेसच्या जवळ आला अँड द मोलिक्यूल विच कॅन बी प्रेझेंट इन द बल्क ऑफ दॅट लिक्विड. म्हणजे हा मोलिक्यूल जे आहे असे बाकीचे नाही, आपण फक्त दोनच दाखवलेत, बाकी सगळे लक्षात येतील तुमच्या. म्हणजे जे मॉलिक्युल्स सरफेसला आहेत लिक्विडच्या सरफेसला, म्हणजे समजून चाला आपण एखादं भांडं घेतलं आणि त्याच्यामध्ये जर पाणी भरलं तर वरच्या सरफेसला जे पाण्याचे मॉलिक्युल्स असतील का नाही ते इथं असणार आहेत आणि खाली खाली असणार आहेत त्याच्यामध्ये. आलं का लक्षात? पाण्याच्या आतल्या बॉडीमध्ये आपण म्हणूया त्याला म्हणायचं मॉलिक्युल्स प्रेझेंट इन द बल्क फिनॉमिनॉन. मग आता या दोघांच्या मध्ये काय होतं तर व्हेन यू कॅन कन्सिडर हिअर सपोज फॉर एक्झाम्पल ऑन धिस मॉलिक्यूल द फोर्सेस विच कॅन बी ऍक्टेड दे आर अनइक्वल. म्हणजे ते फक्त खालच्या साइडनेच ऍक्ट होतात, बरोबर आहे. आणि याच्यावर जर घेतलं तर द मोलिक्यूल विच कॅन बी प्रेझेंट इन अ बल्क द फोर्सेस विच कॅन बी ऍक्टेड इन इच अँड एव्हरी डिरेक्शन. सगळीकडून सारखे फोर्सेस आहेत आणि म्हणून याच्यामुळे हा जो मोलिक्यूल आहे तो खाली खेचला जाण्याचा जर प्रयत्न झाला तर दिस मोलिक्यूल कॅन बी लिव्ह द सरफेस अँड दॅट वन इज कॉल्ड एज द सरफेस टेन्शन. आता सरफेस टेन्शनची मी काय घेत नाही, डेफिनेशन घेत नाहीये, तुम्ही स्टेट्स ऑफ मॅटर मध्ये बाळांनो ती क्लिअर केलेली आहे. फक्त एक लक्षात घ्या की सरफेसवर जे फिनॉमिनॉन घडेल का नाही त्याला म्हणायचं सरफेस फिनॉमिनॉन. ओके आणि जे इथं बल्कमध्ये म्हणजे लिक्विडच्या बॉडीमध्ये असेल किंवा एखाद्या एंटिटीच्या बॉडीमध्ये अंतर्गत असेल का नाही तर त्याला म्हणायचं बल्क फिनॉमिनॉन. ह्या दोघांचा अर्थ फक्त आपल्याला समजला पाहिजे म्हणजे आपल्या लक्षात येईल. मग आता नंबर फर्स्ट वन व्हेन यू कॅन कन्सिडर हिअर व्हॉट इज द ॲब्सॉर्प्शन. ॲब्सॉर्प्शन इज अ बल्क फिनॉमिनॉन असं आपण लिहिलंय, बरोबर आहे. ॲब्सॉर्प्शन हे बल्क फिनॉमिनॉन. आपल्याला माहिती आहे ॲब्सॉर्प्शन म्हणजे काय तर मराठीमध्ये त्याला आपण शोषून घेणे म्हणतो. लक्षात घ्या. एक साधं एक्झाम्पल घ्या ना. सपोज फॉर एक्झाम्पल इफ यू कॅन कन्सिडर दिस वन इट इज अ स्पंज. ओके अँड यू नो व्हेरी वेल when a drop of water which can be dropped on this the sponge
लक्षात घ्या. याच्यावर आपण असं पाण्याचा एक थेंब टाकला. ॲट दॅट टाइम व्हॉट हॅपन्स हियर, दॅट ड्रॉप ऑफ वॉटर डज नॉट रिमेन्स ॲज इट इज ऑन द सरफेस ऑफ दॅट स्पंज. ॲक्च्युअली दॅट ड्रॉप ऑफ वॉटर विच कॅन बी एंटर्स इन टू द बॉडी ऑफ दॅट स्पंज. म्हणजे तो बॉडीच्या स्पंजमध्ये जातो. का तर तो स्पंज काय करतो, वॉटर मोलिक्यूल ॲब्सॉर्ब करून घेतो. लक्षात घ्या, तो स्पंज वॉटर मोलिक्यूल शोषून घेतो. मग जर का त्यानं वॉटर मोलिक्यूल ॲब्सॉर्ब केला तर तो काय वर नाही थांबणार ना, तो कुठं जाणार, बॉडीमध्ये जाणार त्या स्पंजच्या. आणि त्याच फिनॉमिनॉनला म्हणायचं बल्क फिनॉमिनॉन. म्हणजे when you can consider here, when the one substance is absorbed by another substance in the body of that substance. म्हणजे समजून चला वॉटर आहे आणि हा स्पंज आहे. स्पंजनं वॉटर काय केलं, ॲब्सॉर्ब करून घेतलं स्पंजच्या बॉडीमध्ये. आणि मग अशा वेळेस जर बल्क फिनॉमिनॉन असेल तर त्याला म्हणायचं ॲब्सॉर्प्शन. आणि म्हणून परफेक्टली डेफिनेशन जर आपल्याला पाहिजे असेल तर ॲब्सॉर्प्शन इज डिफाइन्ड ॲज अ फिनॉमिनॉन इन विच द वन सबस्टन्स is uniformly distributed in body of another substance. लक्षात येतंय का बघा, म्हणजे एखादा सबस्टन्स हा दुसऱ्या सबस्टन्सच्या बॉडीमध्ये म्हणा किंवा बल्कमध्ये असा युनिफॉर्मली डिस्ट्रीब्युटेड झाला पाहिजे. आपण काय बरं समजून चला पाण्याचा एकच थेंब घेत नाही, अगदी आपण 4 थेंब टाकले, 10 थेंब टाकले किंवा अगदी पाण्यामध्ये तुम्ही स्पंज ठेवला, लक्षात घ्या, तरी ते काय करतं, पाणी शोषून घेतं. म्हणजेच थोडक्यात काय झालं तर स्पंजच्या आतमध्ये पण पाणी येतं ना बाळांनो. लक्षात येतंय का बघा, साधं एक्झाम्पल घ्या, समजून चला. फॉर एक्झाम्पल आपण जर का इंक पेन लिहित असताना चुकून जर इंक आपल्या समजा वहीवर सांडली किंवा एखादा ड्रॉप पडला तर लगेच आपण चॉक घेतो आणि काय करतो, ती इंक पूर्णपणे काय केली जाते, चॉकनं ॲब्सॉर्ब केली जाते. म्हणजे इथं काय झालं तर फेन वन सबस्टन्स, म्हणजे समजून चला स्पंज आणि वॉटरमध्ये आपण हा वॉटरचा मोलिक्यूल घेतला, हा स्पंज आहे. फेन वन सबस्टन्स is uniformly distributed in the body of another substance, at that time that phenomenon is called as absorption. हे लक्षात घ्या. इथपर्यंत आयडिया क्लिअर. म्हणजेच absorption हे कसलं फिनॉमिनॉन आलं तर बल्क फिनॉमिनॉन आलं. लक्षात येतंय का बघा. ओके, आता त्याची डेफिनेशन मी काही लिहून देत नाहीये इथं, तुम्हाला तुम्ही नंतर व्हिडिओ बघत असताना जरा थोडंसं काय म्हणतो आपण रिवाइंड करून ती डेफिनेशन लिहून काढा. तुम्हाला याची डेफिनेशन क्लिअर झाली कशाची, ॲब्सॉर्प्शनची. म्हणजे आपण हा जो मोलिक्यूल घेतलाय धिस वन इट इज अ वॉटर, बरोबर, आणि हे जे आहे इट इज नथिंग बट द स्पंज. लक्षात घ्या. ओके, आता याच्यामध्ये समजून चला फॉर एक्झाम्पल आपण जर समजून चला इथं हे घेतलं की वॉटर आणि स्पंज असे 2 वेगवेगळे आहेत. मग याच्यामध्ये ॲब्सॉर्ब होणारा कोण आहे तर वॉटर आहे. ॲब्सॉर्ब होणारा, लक्षात घ्या, म्हणजे जो ॲब्सॉर्ब होतो का नाही दॅट वन इज कॉल्ड ॲज ॲब्सॉर्बेट. व्हॉट आय से हियर, when you can consider in an example of water and sponge, the water is absorbed in the body of a sponge. लक्षात आलं. मग जो ॲब्सॉर्ब होतो द सबस्टन्स विच इज ॲब्सॉर्ब्ड, व्हॉट आय से, परत एकदा लक्षात घ्या, द सबस्टन्स which is absorbed at that time it is called as absorbate. जो absorb होतो त्याला काय म्हणायचं, absorbate. आलं लक्षात. and when you can see here, suppose for example the substance in which absorption is carried out, the substance of which that body in which the another substance uniformly distributed, ज्याच्यामध्ये absorption होतं, लक्षात घ्या, किंवा ज्याच्या बॉडीमध्ये एखादा सबस्टन्स युनिफॉर्मली डिस्ट्रीब्यूट होतो त्याला म्हणायचं ॲब्सॉर्बंट. व्हॉट आय से, म्हणजे व्हॉट इज द ॲब्सॉर्बेट हे कळलं तर हे सोपं आहे, काहीच अवघड नाहीये. व्हॉट इज द ॲब्सॉर्बेट, तर ॲब्सॉर्बेट इज अ सबस्टन्स विच इज ॲब्सॉर्ब्ड इन बॉडी ऑफ अनदर सबस्टन्स. लक्षात आलं. आणि व्हॉट इज द ॲब्सॉर्बंट, तर इट इज अ सबस्टन्स इन विच ॲब्सॉर्प्शन इज कॅरीड आउट. ज्याच्यामध्ये ॲब्सॉर्प्शन होतं त्याला म्हणायचं ॲब्सॉर्बंट. स्पंजमध्ये ॲब्सॉर्प्शन होतंय म्हणून स्पंज हा काय झाला, ॲब्सॉर्बंट. आणि पाणी ॲब्सॉर्ब होतंय म्हणून वॉटर हा काय झाला, ॲब्सॉर्बेट. हे एक लक्षात घ्या. म्हणजे समजून चला, मगाशी आपण म्हटलं की when can consider that ink drops which can be absorbed by the chalk, तर चॉक हा काय होईल त्याच्यामध्ये ॲब्सॉर्प्शन झालेला आहे.
म्हणजे चॉक इज नथिंग बट ॲब्सॉर्बंट. लक्षात येतंय का बघा. आणि इंक मॉलिक्युल्स ॲब्सॉर्प्शन झालंय. दॅट इंक मॉलिक्युल्स आर नथिंग बट ॲब्सॉर्बेट. सो दीज आर नथिंग बट द डेफिनिशन ऑफ ॲब्सॉर्बंट अँड ॲब्सॉर्प्शन. आलं लक्षात. म्हणजे कदाचित तुम्ही ॲब्सॉर्प्शनची डेफिनिशन करताना अशीही केली तरी चालेल. बघा मी परत एकदा बोलतोय की इट इज अ फिनॉमिनॉन in which, what I say, it is a phenomenon in which one substance is uniformly distributed in the body of another substance. ओके. किंवा जरा थोडीशी वेगळ्या प्रकारे करतो, आपल्याला बुकमध्ये दिलेली नाहीये, पण आपलं मला वाटलं म्हणून मी केली, जरा ती बरोबर वाटली तरी ती तुम्ही जरा समजून घेतली तरी चालेल. व्हॉट इज द ॲब्सॉर्प्शन? सी फर्स्ट वन. तर ॲब्सॉर्प्शन इज नथिंग बट, या ॲब्सॉर्प्शन इज defined as, okay, defined as a phenomenon. लक्षात येतंय का बघा. इट इज अ फिनॉमिनॉन इन विच, आता जरा थोडंसं इथून लक्ष द्या, हे मी रफ करून टाकतो. ओके. ॲब्सॉर्प्शन इज अ फिनॉमिनॉन इन विच, आता मी पुढे काय म्हणतोय बघा व्यवस्थित. इन विच ॲब्सॉर्बेट गेट्स ॲब्सॉर्ब्ड in absorbent. लक्षात आलं का बघा पाहिजे तर. व्हॉट इज द ॲब्सॉर्प्शन? तर इट इज अ फिनॉमिनन इन विच ॲब्सॉर्बेट म्हणजे वॉटर मॉलिक्यूल गेट्स ॲब्सॉर्ब इन ॲब्सॉर्बंट किंवा इन द बॉडी ऑफ ॲब्सॉर्बंट म्हटला तरी चालेल. लक्षात येतंय. म्हणजे ॲब्सॉर्बेटचं ॲब्सॉर्प्शन झालं ॲब्सॉर्बंट मध्ये. ॲब्सॉर्बंट, ॲब्सॉर्प्शन, ॲब्सॉर्बेट याच्यामध्ये कन्फ्यूज व्हायचं नाही. लक्षात येतंय का बघा. तुम्ही ही डेफिनेशन लिहा असं मी म्हणणार नाहीये, पण जी सुचली ती तुमच्या समोर मांडली, बाकी काय नाही. ओके. आता नंबर नेक्स्ट वन. When you can consider the important article of this topic and that one is nothing but the adsorption. What is the adsorption? See first one. Absorption is a bulk phenomenon, but the adsorption is the surface phenomenon. सरफेस फिनॉमिनॉन म्हणजे सरफेसवर जर का एखादा समजा सबस्टन्स तिथं होत असेल ऍडसॉर्ब, तर त्या फिनॉमिनॉनला म्हणायचं ऍडसॉर्प्शन. साधं एक्झाम्पल घेतो बाळांनो. आपण जर का समजून चला, या पेननी लिहितो याच्यावर, बरोबर आहे. म्हणजे याची पण जे इंक आहे ते इंक मॉलिक्युल्स या व्हाईट बोर्डवर काय होत आहेत मला सांगा, तर ऍडसॉर्ब होत आहेत. ऍडसॉर्ब. ऍब्सॉर्ब मी म्हटलं नाही. जर मी असं म्हटलं असतं की इंक मॉलिक्युल्स आर ऍब्सॉर्ब बाय दॅट बोर्ड, व्हाईट बोर्ड, तर आपल्याला लिहिलेलं दिसलं नसतं. लक्षात घ्या. म्हणजे यांचं ऍब्सॉर्प्शन नाहीये, यांचं काय झालं, ऍडसॉर्प्शन. मग ऍडसॉर्प्शन म्हणजे काय, तर आपण काय केलं समजून चला. फॉर एक्झाम्पल दिस वन इट इज द वन सबस्टन्स. ओके. दिस वन इट इज द सरफेस ऑफ दॅट सबस्टन्स. ऑन द सरफेस ऑफ दॅट सबस्टन्स इफ another substance get adsorbed, gets collected. लक्षात येतंय का बघा. म्हणजे आपण हे असं दाखवण्यापेक्षा आपण असं करूया. समजून चला फॉर एक्झाम्पल हा एखादा सबस्टन्स आहे, त्याचा हा सरफेस आहे. म्हणजे लक्षात येईल या सरफेसवर जर का समजून चला दुसऱ्या सबस्टन्सचे मॉलिक्युल्स असे कलेक्ट होत असतील, they get gathered, they becomes together in this one. That collection of the one substance on the surface of another substance. मी काय म्हटलं लक्षात आलं का बघा. व्हॉट इज द ऍडसॉर्प्शन? ऍडसॉर्प्शन इज डिफाइन्ड ॲज द कलेक्शन ऑफ वन सबस्टन्स ऑन द सरफेस ऑफ अनदर सबस्टन्स. ॲट दॅट टाइम इट इज कॉल्ड एज द ऍडसॉर्प्शन. ऍडसॉर्ब होणे म्हणजे याचे इंक मॉलिक्युल्स व्हाईट बोर्डवर बाळांनो ऍडसॉर्ब झालेत. लक्षात घ्या. तुम्हाला वाटलं तुम्ही हे पुसून टाकलं, आता डोक्यात आलं का बघा. म्हणजे रिमूव्हल केली त्याची. म्हणजेच थोडक्यात जर इंक मॉलिक्युल्स या व्हाईट बोर्डवर असेल किंवा एखादा सबस्टन्स दुसऱ्या सबस्टन्सच्या सरफेसवर असा जमा होत असेल, तर त्याला म्हणायचं ऍडसॉर्प्शन. साधं एक्झाम्पल देतो तुम्हाला, तुमच्याही लक्षात येईल. समजून चला, आपण घरामध्ये असताना आपल्याला माहिती आहे वेगवेगळ्या आर्टिकल्सवर डस्ट पार्टिकल्स बसतात. लक्षात येतंय का बघा. जर डस्ट पार्टिकल समजून चला माझ्याकडे एखादा असं सरफेस आहे, अगदी साधं एक्झाम्पल आपलं टेबल आहे, आणि त्याच्यावर आपण जर काय समजून चला इकडे तिकडे काय स्वच्छता नाही केली, तर थोड्या दिवसांनी आपल्याला माहिती आहे त्याच्यावर डस्ट पार्टिकल जमा झालेले दिसतात. म्हणजे ते डस्ट पार्टिकल आणि आपल्या त्या टेबलचा सरफेस यांच्यामध्ये कुठंतरी फोर्स ऑफ अट्रॅक्शन असणार ना, तरच ते तिथं थांबले ना.
That one is nothing but somewhat dispersion forces. Yeah, you can say that is called as the London forces. Yeah, that are also called as the van der Waals forces, which are responsible for the collection of one substance on the surface of another substance. म्हणजे इथं जरी आपण इंक मॉलिक्यूलने बाळांनो लिहिलं तरी सुद्धा जर समजून चला हे इंक मॉलिक्युल्स ब्ल्यू कलरचे आहेत, हा व्हाईट कलरचा सरफेस आहे, यांच्यामध्ये कुठंतरी फोर्स ऑफ अट्रॅक्शन पाहिजे ना. जर फोर्स ऑफ अट्रॅक्शनच नसता मला सांगा तर मग मात्र तिथं कलेक्शन झालं असतं का? नसतं झालं. ऍडसॉर्प्शन झालं असतं का? नाही. म्हणजे इथं when you can consider here that there are the somewhat physical forces, dispersion forces, that are nothing but which can be carried out between these ink molecules and the surface. At that time that phenomenon is called as the adsorption. आणखीन एक एक्झाम्पल देतो तुम्हाला, जरा थोडंसं लक्ष देतंय का बघा. समजून चला फॉर एक्झाम्पल आपण असं एखादं कंटेनर घेतलं, ठीक आहे, आणि या कंटेनर मध्ये का नाही आपण इथं समजून चला एक असं केमिकल घेतलं, आपण केमिस्ट्री शिकतोय त्याचं पण एक्झाम्पल घेऊया. व्हेन यू कॅन कन्सिडर दिस, इट इज नथिंग बट अ मिथिलीन ब्ल्यू इंडिकेटर. आपल्याला माहिती आहे मिथिलीन ब्ल्यू नावाचा एक इंडिकेटर आहे, तो सर समजून चालाचा कलर्ड आहे. आता याच्यामध्ये आपण काय केलं तर सपोज फॉर एक्झाम्पल व्हेन यू कॅन पुट अ चारकोल, ऍक्टिव्हेटेड चारकोल, असं एक आपण समजा ऍक्टिव्हेटेड चारकोल, चारकोल आपल्याला माहिती आहे कोळसा असतो, त्याचा एखादा असा तुकडा टाकला आणि थोडा वेळ तुम्ही थांबला ना तर काय होतं तर ऍट दॅट टाइम all this coloring matter, what I say, it can be gets collected on the surface of this charcoal. हे सगळं जे ब्ल्यू कलरचं जे कलरिंग मॅटर होतं हे कलरिंग मॅटर काय झालं या चारकोलवर असं जमा झालं. लक्षात घ्या बाळांनो. आणि जर असं जर जमा झालं तर बाकीचं सगळं सोल्युशन कलरलेस होईल. लक्षात येते का बघा. मग असं जर झालं तर या फिनॉमिनॉनला म्हणायचं ऍडसॉर्प्शन. That is the collection of one substance, म्हणजे हा मिथिलीन ब्ल्यूचे पार्टिकल्स गेट्स कलेक्टेड ऑन द सरफेस ऑफ अनदर सबस्टन्स. म्हणजे इथं जर झालं का नाही तर त्याला म्हणायचं ऍडसॉर्प्शन. आणखीन एक एक्झाम्पल लक्षात घ्या, जर तुम्हाला कधी वेळ मिळाला तर तुम्ही करून बघा. समजून चला फॉर एक्झाम्पल आपण लॅबमध्ये गेल्यानंतर टायट्रेशन करतो आणि टायट्रेशन साठी ब्युरेट मध्ये आपण एक कंपाऊंड घेतो केमिकल अँड दॅट वन इज नथिंग बट the potassium permanganate, KMnO4, and actually that KMnO4 it can be having a purple color, yeah you can say it can be having a violet color. बरोबर आहे. जांभळ्या कलरचं सोल्युशन आहे, तुम्ही त्या ब्युरेट मध्ये भरता, आठवत असेल तर बघा पाहिजे तर बाळांनो. किंवा KMnO4चे खडे आपल्याला असे छोटे छोटे क्रिस्टल्स मेडिकल मध्ये पण मिळतात, ते तुम्ही घेऊन आला एका घरी समजून चला एखाद्या फ्लास्क मध्ये तुम्ही किंवा आपण काय म्हणतो आपण ग्लास मध्ये पाणी घेतलं त्यात ते टाकलं तर जांभळ्या कलरचं सोल्युशन तुम्हाला मिळतं. आणि एक्सपेरिमेंट करताना समजून चला तुम्ही साधा चारकोल जरी घेतला, एखादा कोळशाचा तुकडा घेतला, तो त्याच्यामध्ये टाकून ठेवायचा, म्हणजे जे पर्पल कलर KMnO4 आहे का नाही त्याच्यामध्ये ते चारकोल टाकायचं आणि तसंच थांबायचं. थोड्या वेळानंतर तुमच्या असं लक्षात येईल की आफ्टर द टाइम पासेस ऑल दॅट व्हायलेट कलर इफ यू कॅन से कलरिंग मॅटर गेट्स कलेक्टेड ऑन द सरफेस ऑफ दॅट चारकोल. म्हणजे चारकोल वरती जमा होतं अँड दॅट KMnO4 बिकम्स कलरलेस. म्हणजे जे पर्पल कलर होता म्हणजे कलरिंग मॅटर होतं का नाही त्याचं काय झालं ऍडसॉर्प्शन. सेम याच्यासारखंच, म्हणजे दॅट फिनॉमिनॉन इज कॉल्ड एज द ऍडसॉर्प्शन. लक्ष देतंय का बघा बाळांनो. म्हणजे याप्रमाणे भरपूर अशी तुम्हाला एक्झाम्पल देता येतील, पण माझ्या माहितीप्रमाणे तुमच्या लक्षात येईल. आपण टायमिंगचा थोडासा विचार करूया. व्हॉट इज द ऍडसॉर्प्शन, तर इट इज अ सरफेस फिनॉमिनॉन. ओके. आणि सेकंड थिंग आपण डेफिनेशन केली तर ऍडसॉर्प्शन इज डिफाइंड ॲज, व्हॉट आय से, ऍडसॉर्प्शन इज डिफाइंड ॲज द कलेक्शन ऑफ वन सबस्टन्स on the surface of another substance. That phenomenon is called as the adsorption. इथपर्यंत आयडिया क्लिअर. आता adsorption मध्ये जर का समजून चला आपण परत दोन टर्म्स घेतल्या तर that one is nothing but one is the adsorbate and second one is the adsorbent. आता ह्या दोन जर टर्म लक्षात आले तर हे माझ्या माहितीप्रमाणे काहीच अवघड नाही. आता मला सांगा adsorbate जर मला म्हणायचं आहे, ऍडसॉर्बेट म्हणजे काय येईल. आता साधं एक्झाम्पल घ्या की जो इथं ऍडसॉर्ब झालेला आहे, म्हणजे समजून चला फॉर एक्झाम्पल मी इथं म्हटलं हे डस्ट पार्टिकल्स आहेत, बरोबर आहे, आणि समजा हा टेबल आहे आपला असा, तर सरफेस ऑफ टेबल हा इथं आला. लक्ष देतंय का बघा. सरफेस ऑफ आपण असं म्हणूया आपल्या कन्व्हिन्ससाठी टेबल अँड दीज आर नथिंग बट द डस्ट पार्टिकल्स. ओके. तर डस्ट पार्टिकल ऍडसॉर्ब झाले का नाही तर त्यांना म्हणायचं ऍडसॉर्बेट. म्हणजे मी इथं लिहितो पाहिजे तर फॉर एक्झाम्पल घेतोय आपण डस्ट पार्टिकल्स. मग डस्ट पार्टिकल्स व्हॉट इज द ऍडसॉर्बेट.
adsorbate is a substance which gets adsorbed किंवा ज्याचं adsorption होतं. लक्षात घ्या. The substance which collects on the surface of another substance, it is called as the adsorbate. लक्षात घ्या, टर्म्स महत्वाचे आहेत. ओके. आणि adsorbent म्हटलं की आपण इथं काय एक्झाम्पल घेऊया, तर that one is nothing but the metal surface. Adsorbent is defined as the surface of that substance on which adsorption takes place. Adsorbent कुणाला म्हणायचं, ज्याच्या सरफेसवर ऍडसॉर्प्शन होतं. फक्त शब्दांचा खेळ आहे, बाकी काही नाहीये. जो ऍडसॉर्ब होतो ऍडसॉर्बेट, ज्याच्या सरफेसवर ऍडसॉर्प्शन होतं दॅट इज द ऍडसॉर्बंट. लक्षात आलं. म्हणजे हीच डेफिनिशन ऍडसॉर्प्शनच्या बाबतीमध्ये जर आपल्याला करायचे तर मी थोडीशी करेक्शन करेन. बघा, व्हॉट इज द ऍडसॉर्प्शन, इथल्या इथं जरा थोडंसं चेंज करतो. Adsorption is defined as a phenomenon in which, what I say, adsorbate gets adsorbed, बरोबर आहे, इथं इन नाही येणार, on surface of adsorbent. मी काय म्हटलं लक्षात आलं, दोन्ही मी एकत्र केले, लक्षात घ्या, वेगळं लिहित बसलो नाही. What is the adsorption? Adsorption is defined as a phenomenon in which adsorbate gets adsorbed on the surface of adsorbent and that one is called as the adsorption. लक्षात आलं. आता एक साधं एक्झाम्पल घ्या, समजून चला. फॉर एक्झाम्पल आपण काही वेळा केमिकल रिएक्शन्स घेतो, त्याच्यामध्ये पण आहे, आपल्याला माहिती पाहिजे. आता केमिस्ट्रीशी रिलेटेड एक्झाम्पल आपण घेऊया. सपोज यू नो व्हेरी वेल, इन ऑर्गॅनिक केमिस्ट्री when ethylene, what I say, undergoes hydrogenation in presence of, you can say, ranitidine. बरोबर आहे. At that time what happens here, there is the formation of ethane. ही रिएक्शन तुम्ही शिकलाय ना बाळांनो, हायड्रोजनेशन किंवा त्याला रिडक्शन वगैरे पण म्हणतो आपण, बरोबर आहे. पण इथं निकेल का वापरला? व्हॉट इज द रोल ऑफ निकेल? तर तुम्ही म्हणाल की इट इज द कॅटॅलिस्ट. इट्स ओके, इट इज द कॅटॅलिस्ट. मग कॅटॅलिस्टचं काम काय, तर टू इन्क्रीज द रेट ऑफ रिएक्शन. मग हा कसा रेट ऑफ रिएक्शन इन्क्रीज करतोय हे पण आपल्याला लक्षात आलं पाहिजे. मग पहिल्यांदा काय होतं समजून चालाय बघा. समजा आपण असं कन्सिडर करूया, दिस वन इट इज द निकेल. ओके. व्हेन यू कॅन पास द हायड्रोजन गॅस ऑन फ्रॉम दिस निकेल, इथं असं आलं, तर at that time the bond which can be present between this hydrogen molecule undergoes breaking condition and there is the formation of that are nothing but the hydrogen atoms. Yeah, you can say nascent hydrogen, and that nascent hydrogen can be collected on the surface of this nickel. बघा मी काय म्हणलं, म्हणजे इथं आपल्याला माहिती आहे ना, मोलिक्युलर हायड्रोजन पेक्षा त्याचा नेसंट हायड्रोजन हा मोर रिएक्टिव्ह आहे. म्हणजे मोलिक्युलर हायड्रोजनचं कन्व्हर्जन नेसंट हायड्रोजन मध्ये करायचं काम कुणी केलं, तर या निकेलनं केलं, की ज्याच्यामुळे रिएक्शनचा रेट वाढला. आणि मग इकडून इथिलीन गॅस पास केला की दॅट दिस नेसंट हायड्रोजन कॅन बी इझिली रिॲक्ट विथ इथिलीन टू प्रोड्यूस इथेन. मग इथं जर घेतलं बाळांनो, तर इथं दॅट नेसंट हायड्रोजन गेट्स कलेक्टेड ऑन द सरफेस ऑफ दिस निकेल. दॅट वन इज नथिंग बट द नेसंट हायड्रोजन्स आर कॉल्ड ॲज ॲडसॉर्बेट. बरोबर. अँड द सरफेस ऑफ निकेल इट इज कॉल्ड ॲज ॲडसॉर्बंट. हा दोन्हीतला फरक लक्षात घ्या. म्हणजे इथं का नाही, भले आपण म्हटलं ऑर्गॅनिक मधली रिएक्शन आहे, तर इथं सुद्धा कॅटॅलिसिस होत असताना ऍडसॉर्प्शन होतंय, हे पहिल्यांदा समजून घ्या. म्हणजे ऍडसॉर्प्शन हे फिनॉमिनन आपल्या लक्षात आलं ना, तर बाळांनो काही अवघड नाही. म्हणून आपल्याला या त्याच्या डेफिनिशन्स समजल्या पाहिजेत. इथपर्यंत आयडिया क्लिअर झाली. माझ्या माहितीप्रमाणे तुम्हाला ह्या दोन डेफिनिशन्स कळाल्या असाव्यात, त्याच्यामध्ये ह्या पण टर्म्स आपल्याला माहिती असाव्यात. ओके. आता नंबर नेक्स्ट वन, डिसॉर्प्शन. अगदी सोपं आहे. What is the desorption? The desorption is nothing but the removal of adsorption. म्हणजे मगाशीच तुम्हाला म्हटलं, समजून चला. फॉर एक्झाम्पल, these are the ink molecules gets adsorbed on the surface of this white board. आणि मला वाटलं नाही, आता मला काय करायचंय, पुसून टाकायचंय. इंक मॉलिक्युल्स गेले ना. म्हणजे थोडक्यात काय, तर त्या ऍडसॉर्बेट आणि ऍडसॉर्बंट मधले जे फिजिकल फोर्सेस होते ते तुम्ही काय केले, कट करून टाकले. लक्षात आलं का बघा. म्हणजेच इथं रिमूव्हल ऑफ ऍडसॉर्बेट फ्रॉम ऍडसॉर्बंट या फ्रॉम सरफेस ऑफ ऍडसॉर्बंट, दॅट फिनॉमिनॉन इज कॉल्ड एज द डिसॉर्प्शन. रिमूव्हल ऑफ ऍडसॉर्प्शन अगदी थोडक्यात लिहिलंय. म्हणजे ऍडसॉर्प्शन आपण पुसून टाकलं तर त्याला म्हणायचं डिसॉर्प्शन.
म्हणजे जर समजून चाला, फॉर एक्झाम्पल आपला गमतीनं तुम्हाला सांगतोय की समजा तुम्ही जर का घरी साफसफाई करत असाल आणि टेबलवरची जर का धूळ तुम्ही पुसून घेतली बाळांनो, डस्ट पार्टिकल जर का बाजूला गेले, तर स्वतःला सांगा की दॅट फिनॉमिनॉन इज कॉल्ड ॲज द डिसॉर्प्शन. रेग्युलर लाईफमध्ये तुम्ही केमिस्ट्री शिका, खूप सोपी आहे, काही अवघड नाहीये, फक्त आपल्याला समजून सांगायला पाहिजे. अगदी साधं एक्झाम्पल तुम्हाला खरं सांगू, सकाळी ज्यावेळेस आपण आपली रूम साफ करतो ना, झाडू ज्यावेळेस मारतो, ॲट दॅट टाइम दॅट डिसॉर्प्शन प्रोसेस इज कॅरीड आउट. कारण का, तर आपल्याला माहिती आहे डस्ट पार्टिकल खाली लादीवर आपल्या काय झाले असतात, ऍडसॉर्ब झालेले असतात. तुम्ही ऍडसॉर्प्शनची रिमूव्हल केली, ॲट दॅट टाइम दॅट वन इज कॉल्ड एज द डिसॉर्प्शन. आलं लक्षात. नंबर नेक्स्ट वन, अँड इट इज नथिंग बट सॉर्प्शन. ही एक टर्म आपल्याला माहिती पाहिजे. व्हॉट इज द सॉर्प्शन? द सॉर्प्शन इज नथिंग बट अ फिनॉमिनॉन इन विच absorption as well as adsorption carried out at the same time. दोन्हीही होते. आता समजून चला, इथं आपण म्हटलं इंक मॉलिक्युल्स गेट्स ऍडसॉर्ब ऑन द सरफेस ऑफ दिस व्हाईट बोर्ड, तर इथं फक्त ऍडसॉर्प्शन आहे, ऍबसॉर्प्शन नाहीये. लक्षात घ्या. समजून चला, फॉर एक्झाम्पल तुम्ही स्पंज घेतला, पाण्यामध्ये टाकला, दॅट आर नथिंग बट द वॉटर मॉलिक्युल्स गेट्स ऍबसॉर्ब्ड बाय दॅट स्पंज. ओनली ऍबसॉर्प्शन आहे, ऍडसॉर्प्शन नाहीये. पण दोन्ही फिनॉमिनॉन जर होत असतील एकाच वेळेस, तर ऍट दॅट टाइम दॅट वन इज कॉल्ड एज द सॉर्प्शन. लक्षात घ्या. म्हणजे when both phenomenons, that is the absorption and adsorption, are carried out at the same time, at that time it is called as the sorption. एक्झाम्पल साधा आणि सिंपल देतो तुम्हाला, समजून चला. फॉर एक्झाम्पल चॉक घ्या आणि इंक मॉलिक्यूल मध्ये टाका. त्याच्यातले जे इंक पार्टिकल्स असतील, त्या कारण काय मॉलिक्यूलची साईज थोडीशी मोठी असणार आहे, ते इंक पार्टिकल चॉकच्या वर बसतील आणि इंक मधला जो सॉल्व्हंट असेल तो त्या चॉकच्या बॉडीमध्ये जाईल. म्हणजे सॉल्व्हंटचं ऍबसॉर्प्शन होईल आणि त्या इंक मॉलिक्यूलचं ऍडसॉर्प्शन होईल. दोन्ही फिनॉमिनॉन ऍट अ टाइम झाले, तर दॅट वन इज कॉल्ड एज द सॉर्प्शन. लक्षात घ्या. फक्त आपल्याला एवढं क्लिअर झालं पाहिजे की सॉर्प्शन इज नथिंग बट द ऍडसॉर्प्शन अँड ऍबसॉर्प्शन कॅरिड आउट ॲट द सेम टाइम. डिसॉर्प्शन दॅट इज द रिमूव्हल ऑफ ऍडसॉर्प्शन. ऍडसॉर्प्शन त्याची डेफिनेशन सांगून झाली, ऍबसॉर्प्शन त्याची डेफिनेशन एक्सप्लेनेशन सांगून झालं. आलं लक्षात. मग आता व्हॉट इज द डिस्टिंग्विशिंग कॅरेक्टर बिटवीन दॅट आर द ऍबसॉर्प्शन अँड ऍडसॉर्प्शन, वी कॅन सी हिअर. ओके, सो सी वन बाय वन. आता हे रफ करून घेतो, लक्षात घ्या. सपोज फॉर एक्झाम्पल व्हेन यू कॅन वॉन्ट टू स्टडी द डिफरन्स बिटवीन द ऍडसॉर्प्शन अँड ऍबसॉर्प्शन, या ऍबसॉर्प्शन अँड ऍडसॉर्प्शन कसं पण विचारूया, काही प्रॉब्लेम नाही. समजून चला, फॉर एक्झाम्पल आपण पहिल्यांदा इकडे लिहिलं ऍडसॉर्प्शन, ओके, आणि या साईडला लिहिलं ऍबसॉर्प्शन. ओके, तर आता दोघांच्या मधला डिफरन्स अगदी थोडासा मी घेणार आहे. मी काय रफलीच तुम्हाला इथे लिहून देणार, नोट तुमची तुम्ही तयार करा बाळांनो. लक्षात घ्या. आता ऍडसॉर्प्शन म्हटलं की आपल्याला माहिती आहे पहिल्यांदा त्याची काय लिहायची, तर डेफिनिशन. आता मी इथे लिहित बसत नाहीये. डेफिनेशन म्हणजे माहिती आहे, दॅट इज द ऍडसॉर्प्शन आहे, त्याच्या खाली त्याचेच पॉईंट्स आले पाहिजे. भले विचारताना ऍबसॉर्प्शन आणि मग ऍडसॉर्प्शन विचारलं, तुम्ही लिहिताना असं लिहिलं तरी काय फरक पडत नाही. फक्त एक आहे, वर ऍडसॉर्प्शन हेडिंग आहे, त्याचे पॉईंट्स इथं, वर इथं ऍबसॉर्प्शन आहे, त्याचे पॉईंट्स इथं, असंच पाहिजे. लक्षात घ्या. ओके, आता ऍडसॉर्प्शन आहे, त्याची डेफिनेशन आपली झाली ना, दॅट इज द कलेक्शन ऑफ वन सबस्टन्स ऑन द सरफेस ऑफ अनदर सबस्टन्स ॲट दॅट टाइम दॅट फिनॉमिनॉन इज कॉल्ड एज द ऍडसॉर्प्शन. तसंच इथं याची पण डेफिनेशन लिहा ना बाळांनो. लक्षात येतंय का बघा. When one substance is uniformly distributed in the body of another substance, at that time that phenomenon is called as the absorption. बरोबर आहे. म्हणजे दोघांच्या डेफिनेशनचा पहिला पॉइंट झाला. दुसरा पॉइंट आपल्याला माहित आहे, आपण म्हटलंय कलेक्शन ऑफ वन सबस्टन्स ऑन द सरफेस ऑफ अनदर सबस्टन्स. म्हणजे आपण मगाशी पण लिहिलं होतं इथं, दिस वन इज नथिंग बट द सरफेस फिनॉमिनॉन. Adsorption is a surface phenomenon, while the absorption is a bulk phenomenon. लक्षात आलं का बघा, हा सरफेस आहे, हा बल्क फिनॉमिनॉन आहे. पटतंय, म्हणजे बॉडीच्या आतमध्ये जाणार आहे, बल्क फिनॉमिनॉन. समजलं असेल. नंबर थर्ड वन. ओके, आता इथं जरा थोडं लक्षात घ्या. ऍबसॉर्प्शन, व्हॉट आय से, अँड ऍडसॉर्प्शन अँड ऍबसॉर्प्शन. सॉरी, पहिला ऍडसॉर्प्शन घेतलंय. याच्यावर कोणाकोणाचा इफेक्ट होतो, तर पहिल्यांदा क्लिअर करा. द ऍडसॉर्प्शन इज अफेक्टेड बाय सरफेस एरिया. व्हॉट आय से, adsorption is affected by temperature, adsorption is affected by pressure.
while when you can consider here the surface area, temperature and pressure does not affect absorption. मी शॉर्ट मध्ये लिहिले, लक्षात घ्या, हे तुम्हाला पूर्ण करायचं आहे. थोडक्यात हे कसं लिहिता येईल तर सरफेस एरिया अफेक्टेड ऍडसॉर्प्शन किंवा ऍडसॉर्प्शन डिपेंड्स ऑन सरफेस एरिया, ऍडसॉर्प्शन डिपेंड्स ऑन टेम्परेचर, ऍडसॉर्प्शन डिपेंड्स ऑन प्रेशर. इकडं ऍब्सॉर्प्शन डज नॉट डिपेंड्स ऑन सरफेस एरिया, ऍब्सॉर्प्शन डज नॉट डिपेंड्स ऑन टेम्परेचर, ऍब्सॉर्प्शन डज नॉट डिपेंड्स ऑन प्रेशर. लक्षात आलं? अशी सेंटेन्स लिहून काढा. आता मला सांगा की इथं साधं एक्झाम्पल आहे, जेवढा सरफेस एरिया कमी तेवढा ऍडसॉर्प्शन कमी आणि सरफेस एरिया जास्त ऍडसॉर्प्शन जास्त. म्हणजे साधं एक्झाम्पल घेतो, मगाचं आपण टेबल घेतलाय, लहान टेबल आहे, डस्ट पार्टिकल थोडे बसतील, पण मोठा टेबल असेल तर त्याच्यावर डस्ट पार्टिकल जास्त बसतील. म्हणजे जेवढा सरफेस एरिया जास्त तेवढं ऍडसॉर्प्शन जास्त. लक्षात येतंय का? बघा, अजून पुढे आपण डिटेलमध्ये जाणार आहे. तसं ऍब्सॉर्प्शनचं नाही ना, समजून चाला, तुम्ही स्पंज घेतला त्याच्यामध्ये ऍब्सॉर्प्शन होणारच आहे, त्यामुळं सरफेस एरिया डज नॉट अफेक्ट ऍब्सॉर्प्शन. नंबर नेक्स्ट, टेम्परेचर. साधं एक्झाम्पल घ्या, समजून चाला. फॉर एक्झाम्पल आपण असं एक कन्सिडर करूया, जरा थोडं लक्षात येतंय का? बघा, आपण पाणी घेऊया आणि पाण्यामध्ये थोडेसे डस्ट पार्टिकल्स आहेत असं कन्सिडर करूया. पावसाळ्यामधलं पाणी असतं बघा, जरा थोडंसं गडूळ पाणी असं, बरोबर आहे. आणि आपण ते जर का तसंच भांडं ठेवलं तर त्याच्यामधले जे काय समजून चाला मड पार्टिकल्स असतील ते असे खाली त्या बॉटमला जाऊन सेटल डाऊन होतील. थोडक्यात ऍडसॉर्प्शनच झालं. आता जे काय आहे ते ही कंडिशन आहे, तिथे खाली ते पार्टिकल्स ऍडसॉर्ब झालेत. आता तेच भांडं उचला आणि इकडं गॅसवर हिटिंगला ठेवा, गॅस ऑन करा, टेम्परेचर वाढवा. पाणी जर समजून चाला बॉईल व्हायला लागलं तर जे सेटल डाऊन झालेले मड पार्टिकल्स ते आणखीन सेटल होतील का सगळे डिस्पर्स होतील रे? मला सांगा. जर का बॉइलिंग झालं तर पूर्णपणे परत पाण्यामध्ये ते काय होतील? डिस्पर्स होऊन जातील ना. म्हणजे ऍडसॉर्प्शन उलट कमी झालं, टेम्परेचर वाढवलं, ऍडसॉर्प्शन कमी झालं. इकडं टेम्परेचर कमी होतं, ऍडसॉर्प्शन जास्त होतं. लक्षात घ्या, इनवर्स प्रोपोर्शन आहे, पुढे येणार आहे. थोडक्यात काय तर टेम्परेचर दॅट इज द ऍडसॉर्प्शन डिपेंड्स ऑन टेम्परेचर. इनवर्स प्रोपोर्शन आहे ते आपण नंतर घेऊया, लक्षात घ्या. ओके, इकडं तुम्ही जरी समजून चला थंड पाण्यामध्ये स्पंज टाका नाहीतर गरम पाण्यामध्ये स्पंज टाका, काही प्रॉब्लेम नाही, ऍब्सॉर्प्शन हे होणारच आहे. म्हणजे ऍब्सॉर्प्शन डज नॉट अफेक्ट दॅट द टेम्परेचर. ओके, किंवा टेम्परेचर डज नॉट अफेक्ट द ऍब्सॉर्प्शन. आता प्रेशर, साधं एक्झाम्पल आहे, समजून चला. फॉर एक्झाम्पल मी अगदी हळू लिहिलं असं, ऍब्सॉर्प्शन कमी होईल. थोडंसं प्रेशर जास्त लावलं, ऍब्सॉर्प्शन आणखीन जास्त होईल. आणखीन प्रेशर लावलं, जेवढं जास्त प्रेशर लागेल तेवढं ऍब्सॉर्प्शन जास्त, ऍडसॉर्प्शन जास्त. म्हणजे इथं ऍडसॉर्प्शन डिपेंड्स ऑन प्रेशर. पण एक आहे की इट इज डायरेक्टली प्रोपोर्शनल टू प्रेशर म्हणतो आपण, पण आफ्टर सम एक्सटेंट देर इज द नो इफेक्ट ऑफ द प्रेशर ऑन द ऍडसॉर्प्शन. म्हणजे मी इथं सुद्धा प्रेशर लावून किती लावणार आहे, त्याला पण लिमिट आहे ना. त्याच्यानंतर किती जरी प्रेशर लावलं तरी ऍडसॉर्प्शन अफेक्ट होत नाही. तात्पुरतं एवढं लक्षात ठेवूया की ऍडसॉर्प्शन डिपेंड्स ऑन प्रेशर. त्याचा इफेक्ट काय तो आपण पुढे घेणारच आहे, फॅक्टर्स अफेक्टिंग ऍडसॉर्प्शन मध्ये. अँड देर इज द ऍब्सॉर्प्शन डज नॉट अफेक्टेड बाय प्रेशर. म्हणजे तुम्ही जर समजून चला पाणी घेतलं त्याच्यावर प्रेशर टाकलं तरी ऍब्सॉर्प्शन होणार आहे, कमी केलं तरी ऍब्सॉर्प्शन होणार आहे बाळांनो. ओके, नंबर नेक्स्ट वन अँड द इम्पॉर्टंट थिंग व्हॉट आय से, ऍडसॉर्प्शन इज अ एक्झोथर्मिक प्रोसेस. ऍडसॉर्प्शन इज अ एक्झोथर्मिक. एक्झोथर्मिक म्हणजे आपल्याला माहिती आहे व्हॉट इज दॅट वन, द इव्हॉल्युशन ऑफ हीट कॅन बी कॅरीड आउट. इट इज अ प्रोसेस इन विच हीट इज लिबरेटेड. हीट बाहेर पडते, लक्षात घ्या. हीट इज गिव्हन आउट ॲट दॅट टाइम. दॅट प्रोसेस इज कॉल्ड एज द, या दॅट रिएक्शन इज कॉल्ड एज द एक्झोथर्मिक रिएक्शन. बरोबर आहे. म्हणजे जर इव्हॉल्युशन ऑफ हीट होत असेल तर त्याला एक्झोथर्मिक प्रोसेस म्हणायचं. म्हणजे ज्या वेळेस डस्ट पार्टिकल टेबलच्या सरफेसवर ऍडसॉर्ब होतात त्यावेळेस थोड्या प्रमाणात का होईना हीट लिबरेट होते. अँड दॅट वन इज कॉल्ड एज द एक्झोथर्मिक प्रोसेस, while the absorption is not exothermic process. It is neither exothermic nor endothermic. म्हणजे ऍब्सॉर्प्शन मध्ये हीट इव्हॉल्व पण होत नाही आणि ऍब्सॉर्ब पण केली जात नाही. हा एक पॉईंट बाळांनो लक्षात घ्या. ओके, आणि अगदी तुम्हाला वाटलं तर शेवटचा पॉईंट तुम्ही काय लिहू शकता तर दॅट वन इज नथिंग बट द एक्झाम्पल ऑफ दॅट वन. दॅट इज द फॉर एक्झाम्पल व्हॉट इज द ऍडसॉर्प्शन. कुठलं एखादं एक्झाम्पल घ्या आणि त्याच्यानंतर ते
लिहून घ्या. लक्षात येतंय का बघा. म्हणजे याप्रमाणे तुम्हाला दॅट इज द डिफरन्स बिटवीन द ऍडसॉर्प्शन अँड ऍब्सॉर्प्शन. फक्त एक आहे, चुकी तुमची कुठं होते परत एकदा सांगतो की क्वेश्चन असा विचारला जातो डिस्टिंग्विश बिटवीन ऍब्सॉर्प्शन अँड ऍडसॉर्प्शन. तुम्ही लिहिताना वर लिहिता ऍब्सॉर्प्शन, इकडे लिहिता ऍडसॉर्प्शन. अभ्यास करताना केलेला असतो पहिल्यांदा ऍडसॉर्प्शन, इकडं असतं ऍब्सॉर्प्शन. अभ्यास केल्यामुळं सगळे पॉइंट्स ऍडसॉर्प्शनचे पण वर हेडिंग ऍब्सॉर्प्शन. कळलं मी काय म्हणतोय ते. अभ्यास केल्यामुळे इकडं पाठ केलेलं असतं, माहिती असतं, सगळे पॉइंट्स ऍब्सॉर्प्शनचे, हेडिंग ऍडसॉर्प्शनचं. असं नाही करायचं. तुम्ही कुठं कसं विचारू द्या, इकडं ऍडसॉर्प्शन लिहिलं त्याचेच पॉइंट्स लिहा, ऍब्सॉर्प्शन लिहिलं त्याचेच पॉइंट, हे इकडं लिहिलं आणि हे इकडं लिहिलं फरक पडत नाही. तेवढं जरा थोडंसं क्लिअर करा. आणि आता याच्यानंतर मग नेक्स्ट व्हिडिओमध्ये आपण टाइप्स ऑफ ऍडसॉर्प्शन क्लिअर करूया. ओके, थँक्यू व्हेरी मच.